सँडविच म्हटलं ना की ब्रेड आला. आज मी तुम्हाला ब्रेड न वापरता अगदी हेल्दी असं उत्तप्पा सँडविच करून दाखवणार आहे. घरातल्या इन्ग्रेडियंट्सपासनं आणि पटकन होतं. चला तर मग तयारीला लागूया. उत्तप्पा तयार करायला हा जो बारीक रवा मिळतो ना तोच रवा घ्यायचा आहे आपल्याला. तो आपण एक बाउलमध्ये घेतलेला आहे. 2 वाट्या. बुडेल इतकं पाणी घ्यायचं आणि साधारण एक 15-20 मिनटं व्यवस्थित रेस्ट करून घ्यायचं. हे मी रेस्ट करून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये 1 बाउल पूर्ण घालणार आहोत तांदळाचं पीठ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आत्ता आपल्याला थोडंसं पाणी लागलं तर पुन्हा आपल्याला त्याच्यामध्ये पाणी मिक्स करायचं आहे. चांगलं फेटून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बॅटर तयार आहे. आता आपण ह्याच्यावरती एक झाकण ठेवूया आणि एक 10 मिनटं बाजूला रेस्ट करायला ठेवूया. हे रेस्ट होतं आहे तोपर्यंत आपण चटणीची तयारी करूया. मी इथे पुदिन्याची फ्रेश पानं घेतलेली आहेत 1 बाउल. 1 छोटी वाटी कोथिंबीर घ्यायची आहे बारीक चिरलेली. मी 3 मिरच्या घेतल्यात, त्याला फक्त मध्ये चीर दिलेली आहे म्हणजे कापलेल्या आहेत. इथे मी लसूण घेतला आहे ठेचलेला. चवीनुसार मीठ. थोडंसं पाणी घालायचं आहे आणि आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. एकदम फाईन पेस्ट करायची आहे. चटणी तयार आहे. त्याच्यात आपल्याला लिंबू पिळायचं आहे. सँडविचसाठी चटणी तयार आहे. आपण रेस्ट करायला जे बॅटर ठेवलं होतं एकदा त्याला मिक्स करूया. 1 मोठा कांदा होता बारीक चिरलेला घेतलाय. त्याच्यामध्ये सगळे मिक्स करायचे. काश्मीरी मिरची पावडर, चवीनुसार मीठ. मिक्स करून घेऊया. बारीक चिरलेली कोथिंबीर थोडीशी म्हणजे त्याला एक छान टेक्स्चर पण येतं. पुन्हा एक मिक्स करूया. उत्तप्पा सँडविच करण्यासाठी उत्तप्प्याचं बॅटर तयार आहे. गॅस ऑन करूया. मी इथे तवा घेतलेला आहे. साजूक तुपाने आपण थोडंसं याला ग्रीसिंग करूया. आपण आता बॅटर थोडंसं घालायचं आहे आणि छोटे छोटे उत्तप्पे तयार करून घ्यायचे. वरनंही थोडंसं तूप सोडायचं आहे. मस्त क्रिस्पी असे करून घ्यायचे आहेत. दुसऱ्या साईडला पण क्रिस्पी करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपण सगळे जे उत्तप्पा सँडविचसाठी उत्तप्पा करून घ्यायचे होते ते आपण तयार करून घेतलेत. आता असेंबलिंग. उत्तप्पा जो आहे तो पहिल्यांदा घ्यायचा. इथे मी जी ग्रीन चटणी तयार करून घेतलेली आहे पुदिन्याची याच्यावरती छान स्प्रेड करून घ्यायची. टोमॅटोचे स्लाइस घ्यायचे, ते आपण अरेंज करून घेऊया. थोडंसं मीठ स्प्रिंकल करायचं. चाट मसाला स्प्रिंकल करायचा. आता आपण घेणार आहोत बीट. थोडंसं मीठ, चाट मसाला. आता येईल गाजर, चवीला मीठ, अगदी हलकंसं मीठ कारण आपण चाट मसाल्यामध्ये ऑलरेडी मीठ असतंच. फायनली काकडी. काकडीचे छान लेयर्स करून घेऊया. अगदी हलकंसं मीठ, चाट मसाला. हे लेयर्स झाले. उत्तप्पा त्याला आपण चटणी लावून घेऊया. झालं की याला पॅक करूया आणि अशा प्रकारे आपलं सँडविच उत्तप्पा तयार आहे. त्याला आपण कट करून घेऊया. विदाऊट बटर, विदाऊट टोमॅटो केचप, विदाऊट मेयोनीज असे हेल्दी उत्तप्पा सँडविच आपण केलेलं आहे. घरातल्या प्रत्येक व्यक्तीला जरूर खायला द्या, त्यांना नक्की आवडेल. रुचकर मेजवानी हा आपला चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. नमस्कार.